बघा लक्ष द्या, अरिथमेटिक जॉमेट्रिक प्रोग्रेशन. आता कन्सिडर करा, मी एक सिक्वेन्स घेतो. कन्सिडर अ सिक्वेन्स इन अरिथमेटिक प्रोग्रेशन. मग ती सिक्वेन्स कशी असेल तर आपण नॉर्मली पहिलं ए, दुसरं सांगा की बाळा ए प्लस डी, पुढचं ए प्लस 2d सॉन, बरोबर. अजून एक कन्सिडर करू, कन्सिडर सिक्वेन्स इन जीपी. आता जीपीचं सिक्वेन्स घेत असताना मी काय कन्सिडर करतो, पहिला टर्म 1 आहे, काय लागलं, दुसरं आर, तिसरं आर स्क्वेअर, आर क्यूब, सोन, कळा लागलं. आता मी काय काम करणार, एपी आणि जीपी दोघांचे करस्पॉन्डिंग एलिमेंटचं मल्टिप्लिकेशन करणार. काय लागलंय, करस्पॉन्डिंग एलिमेंटचं मल्टिप्लिकेशन म्हणजे काय, पहिल्याचं पहिल्यासोबत, दुसऱ्याचं दुसऱ्यासोबत, तिसऱ्याचं तिसरं, कळा लागलंय. मग असं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर कोणती सिक्वेन्स येते, लवकर, बाय मल्टिप्लाइंग विथ करस्पॉन्डिंग एलिमेंट्स. मग सांगा इथं काय येईल बाळा, ए, बरोबर का. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन सांगा, ए प्लस डी इंटू आर, पुढं सांगा ए प्लस 2d इंटू, आता तिसरं एलिमेंट कोण आहे, आर स्क्वेअर, पुढं ए प्लस 3d इंटू काय येईल, आर क्यूब, सोन, काय लागलंय. आता असं ह्या दोघांचं ह्या दोघांचं ह्या दोघांचं ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन मी तसंच करत जर गेलो तर मग मला जी सिक्वेन्स मिळते तर त्या सिक्वेन्सला अरिथमेटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन असं म्हणतात. काय लागलंय, मग नाव दिस सिक्वेन्स इज कॉल्ड, काय म्हणायचं बाळा, अरिथमेटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन. समजतं. आता ह्याच्यामध्ये दोन टाईपचे फॉर्म्युले मिळतात सम ऑफ एन टर्म्स साठी. काय लागलं, लक्ष काय काढायचं आपल्याला, द सम ऑफ एन टर्म्स. आता पहिलं कोणासाठी, फॉर मॅग्निट्यूड ऑफ आर इज ग्रेटर दॅन 1, आर ची व्हॅल्यू 1 पेक्षा मोठी जर असेल तर सम ऑफ एन टर्म्सचं फॉर्म्युला पहिलं ए अपॉन 1 मायनस आर मायनस वरच्या साईडला डी इंटू आर ब्रॅकेटमध्ये 1 मायनस आर रेस टू एन मायनस 1 अपॉन 1 मायनस आर प्लस, परत पुढच्या साईडला कोणती असणार, ह्याच्या पुढचं नेक्स्ट टर्म म्हणजे कोणता असणार ह्या ठिकाणी वरच्या साईडला ए एन मायनस 1, फर्स्ट टर्म म्हणजे ए. ह्याच्यामधलं जे कॉमन रेशो आहे ते कॉमन रेशो कोण आहे, आर. समजायला लागलं, एकदा बघून काढा लवकर, चला फर्स्ट. इथे एक शिल्लक राहिलं ब्रॅकेटचं स्क्वेअर. समजतंय, ओके. बर, आता एक अजून एक चुकलं, इथं इथं प्लस आहे, इथं मायनस आहे बघा, थोडं लक्ष द्या. आता झालंय कसं, आर 1 पेक्षा मोठं जर असेल तर आपल्यापाशी सिक्वेन्स काय मिळाली, परत एकदा थोडं रिपीट करा, ए अपॉन 1 मायनस आर प्लस डी इंटू आर ब्रॅकेटमध्ये 1 मायनस आर रेस टू एन मायनस 1 अपॉन आर मायनस 1 होल स्क्वेअर. आता कोण येणार आहे बाळा, मायनस. आता हे आपलं कोण आहे बाळा, एनथ टर्म इन एपी, बरोबर ना. 1 मायनस सॉरी ए मायनस ए प्लस ब्रॅकेटमध्ये एन मायनस 1 इंटू डी आर रेस टू एन अपॉन. समजतं. आता अडचण काय आली माहिती का ह्याच्यामध्ये बघा, फॉर जर माझ्यापाशी मॅग्निट्यूड ऑफ आर 1 पेक्षा लहान जर असेल तर काय होईल, लवकर गेल्या वेळेला सांगितलं होतं, मॅग्निट्यूड ऑफ आर ची व्हॅल्यू जर 1 पेक्षा लहान जर असेल, जे हायर डिग्री टर्म्स आहेत, फॉर एक्झाम्पल हे
हे हायर डिग्री टर्म्स हे नियरली इक्वल टू किती होऊन बसतात? 0 होऊन बसतात. कळायला लागलाय? मी ह्यांना 0 करून टाका, मग आन्सर काय येतं तेवढं सांगा. Sn इज इक्वल टू a अपॉन 1 मायनस आर. बघा, हायर डिग्री टर्म हे 0 झालं, तर हे जर 0 झालं ना, 1 मायनस 0 म्हणजे 1, 1 याला मल्टिप्लाय करा, मग काय ते येतं? d इंटू आर इथं 1 मायनस आर होल स्क्वेअर मायनस हायर डिग्री टर्म 0, 0 इंटू एनिथिंग 0, 0 अपॉन एनिथिंग 0. त्यामुळे तिसरं टर्म जे आहे ना ते किती येणार आपल्याला? 0च येणार. सोपं. मग आपल्यापाशी Sn इज इक्वल टू काय फॉर्म्युला मिळालं? ए अपॉन 1 मायनस आर प्लस डी इंटू आर अपॉन 1 मायनस आर. समजतं? ओके. आता सेम फक्त फॉर्म्युला वापरायचं. फॉर्म्युला वापरत असताना चेक काय करणार आहे बाळा तुम्ही? ए म्हणजे कोण आहे, आर म्हणजे कोण, त्या दोघांनुसारच फॉर्म्युला तयार होणार आहेत आपल्याला. समजायला लागलं? आर ग्रेटर दॅन 1 आहे का आर लेस दॅन 1 आहे? सगळ्याला. मग थोडं लक्ष द्या, मला आन्सर सांगा बाळा. चला, पहिल्यांदा जर फॉर्म्युले सांगतात एकदा वाचून घ्या. लक्ष बाळा, लक्ष द्या. इथं 10 आहे. मी काय म्हणतो, गिवन हे कोणती सिक्वेन्स आहे रे बाळा? अरिथमॅटिको जिओमेट्रिक प्रोग्रेशन सिक्वेन्स इज, ह्याला म्हणून कोण आहे सांगा? 2, इथं 4x, इथं 6x², 8x³ 10x⁻⁴. हे सिक्वेन्स आपल्याला मिळाली. आता एक थोडं लक्ष द्या, समोरचे जे टर्म आहे 2, 4, 6, 8, 10, 2 आणि 4 मध्ये डिफरन्स कितीचा बाळा? अबे डिफरन्स म्हणजे फरक असतात. कितीच आहे? 2चा आहे. 4 आणि 6 मध्ये 2च आहे. म्हणजे आता समोरची जी सिक्वेन्स आहे ही कशामध्ये बाळा? एपी. मग अरिथमॅटिक प्रोग्रेशनच्या सिक्वेन्स मध्ये म्हणजे ह्याच्यामधलं फर्स्ट टर्म आपलं कोण झालं? आपलं फर्स्ट टर्म कोण झालं आपलं? दुसरं. नेक्स्ट काय काढायचं रे बाळा? फर्स्ट टर्म तर 2 झालं. अजून एक काम करू की कॉमन डिफरन्स काढून टाकू. कॉमन डिफरन्स किती मिळतंय? अरे किती मिळतं बाळा? 4 - 2 इज इक्वल टू किती आलं? त्यानंतर कॉमन रेशो काढायचा. ह्या सिक्वेन्सलाच मी कसं लिहितो तेवढं त्याकडे बघा. ओके. हे 2 म्हणजे काय? 2 × 1. 4x म्हणजे 4 × x, 6 × x², 8 × x². आता कॉमन रेशो तर तुमच्या दुसऱ्या सिक्वेन्स मध्ये असायला पाहिजे ना. 1 हे x, x², x³. तुमची जी दुसरी गोष्ट आहे ती सिक्वेन्स कशामध्ये? जीपी मध्ये येणार आहे, बरोबर. नेक्स्ट डिवायडेड बाय प्रिव्हियस करा, म्हणजे x/1. आन्सर किती येतं? समजायला लागलं? इथं तुम्हाला मिळालेलं x लेस दॅन 1 आहे असं कोण सांगितलंय का तुम्हाला? नाही. मग आपण डायरेक्ट करू. देन सम ऑफ n टर्म्स इन कशामध्ये आता बाळा? एजीपी. तर मगाशीचा फॉर्म्युला सांगा बघू. काय फॉर्म्युला? Sn इज इक्वल ए अपॉन 1 मायनस आर मध्ये येतात प्लस डी इंटू आर इथं ब्रॅकेटमध्ये 1 मायनस r⁻n−1 अपॉन इथं काय होतं? ब्रॅकेटचं काय होतं? आता काय येणार बाळा? पुढे सांगा. a + n−1 इंटू डी अपॉन, समजतं? त्यांच्या व्हॅल्यूज त्यांच्यामध्ये पुटअप करून टाकू. मला आन्सर तुम्ही सांगा. ए म्हणजे किती? 1 मायनस आर ची व्हॅल्यू किती बाळा? डी म्हणजे कोण आहे सांगा? कॉमन डिफरन्स 2. आर ची व्हॅल्यू x, 1 मायनस x⁻n−1, 1 मायनस x होल स्क्वेअर मायनस ए म्हणजे फर्स्ट टर्म आपलं 2 प्लस n−1. डी म्हणजे 2च आहे. आर ची व्हॅल्यू x आहे, त्याला रेस्ट n अपॉन 1 मायनस आर. पुढे सांगा बाळा. काय बाळा? आर ची व्हॅल्यू मी काय बोलतो इथं खाली म्हणतोय. बर, मला सांगताय बाळा इथं
2/1 - x इथं किती आलं 2x ब्रॅकेटमध्ये 1 - x⁻1/1 - x² थोडं सांगते सिम्प्लिफाय करून काय काय राहतंय तेवढंच लक्षात द्या. इथं किती राहिले 2n x⁻n बरोबर का 2n हे x⁻n इथं बघा +2 हे -2 कॅन्सल झाले की नाही मग खाली कोण शिल्लक राहते समजतं. आता ह्या दोघांकडे बघा ह्या दोघांचं डिनॉमिनेटर सेम आहे की नाही मग ह्या दोघांचं डिनॉमिनेटर आपण एकदाच त्यांच्यामधनं 2 कॉमन काढतो समजतं. मग 2 ला जर कॉमन काढलं तर आतमध्ये कोण शिल्लक राहतं तेवढं सांगा. इथं कोण शिल्लक राहिलं इथं 2 बाहेर गेले की नाही n x⁻n ह्याला ॲज इट इज 2 सांगा 2x 1 - x⁻n - 1/1 - x² हे आपल्याला SN भेटलं. काय लागलं अज्युम करा हे तुम्हाला समजलं नाही. पुढचं एक्झाम्पल पण सेमच आहे. ओके सांगा मी काय म्हणतो पहिल्यांदा गिवन सिक्वेन्स इन AGP इज काय बाळा 1 4x 7x² परत इथं टॅन झालंय बघ tan x³ ओके ओके बाळा मला सांग आता काय काम करणार मगाशी सारखं जी दिलेली सिक्वेन्स आहे ना तर त्या दिलेल्या सिक्वेन्सला तुम्हाला स्प्लिट अप करायचं जेणेकरून पहिलं पार्ट कशामध्ये असायला पाहिजे अरिथमॅटिक प्रोग्रेशन मध्ये दुसरं पार्ट कशामध्ये असायला पाहिजे जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये. ओके तर तुम्ही स्प्लिट अप करा कसं झाला लिहू दे सांगा बाळा लवकर सांगा पहिलं कॅन आय से दॅट 1 × 1 दुसरं सांगा रे बाळा झालं 4 × x 7 × x² 10 × x³ सो ऑन. आता बघा पहिलं 1 4 7 10 4 - 1 किती 3 7 - 4 किती 10 - 7 म्हणजे पहिलं जे सिक्वेन्स आहे त्याला आपण काय ठेवलं अरिथमॅटिक प्रोग्रेशन मध्ये ठेवलं. दुसरा सिक्वेन्स आता दुसरा सिक्वेन्स म्हणजे ही ना बळ आता ह्याच्यामध्ये कॉमन रेशो येते बरोबर येते का बघा x/1 किती आलं x² किती xच x³ किती काय लागलं असं स्प्लिट अप केल्यानंतर ना पहिलं काम काय आपल्याला फर्स्ट टर्मला ओळखलं इथे तर फर्स्ट टर्म 1 आहे डी म्हणजे कॉमन डिफरन्स किती आहे बळा 4 - 1 म्हणजे किती त्यानंतर कॉमन रेशो x/नेक्स्ट डिवायडेड बाय प्रिव्हियस समजलं एवढं झालं. मग एवढं संपल्यानंतर द सम ऑफ एंड टर्म्स इन AGP इज बळा मला सांगता येतं काय फॉर्म्युला जर फॉर्म्युला सांगा की बळा काय असतं A/1 - r प्लस D × r ब्रॅकेटमध्ये सांगा बळा काय म्हणलं 1 - r⁻n−1 आपण काय रे बाळा त्याचा काय मिडल टर्मला एकाला स्क्वेअर आहे पलीकडे साईडला मायनस ना आता आता काय रे बाळा a + n−1 × d r⁻n/1 - जिथं जिथं a दिसतंय तिथे तिथं 1 d च्या जागी 3 आणि r च्या जागी x पुटअप करू सांगा a ची व्हॅल्यू 1 सांगा 1 - r च्या जागी x सांगा बळा चला d ची व्हॅल्यू किती 3 r ची व्हॅल्यू x 1 - x⁻n−1 1 - x त्याचा स्क्वेअर मायनस a म्हणजे किती 1 होतं n-1 d ची व्हॅल्यू किती आहे बाळा आपली 3 बरोबर ना r ची व्हॅल्यू समजलं झालं. आता ह्याला सिम्प्लिफाय करून करायचं फक्त एवढंच 1/1 - x प्लस 3x
1 मायनस एक्स रेस टू एन मायनस 1 अपॉन 1 मायनस एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. इथं सिम्प्लिफाय केल्यावर काय मिळतं तेवढं सांगा की बळा. ओके, इथं सांगा बळा, पहिलं किती 3n, हे +1 -3 कळालं सर. आता काय काम करू बळा सांगा लवकर. चला, ह्या दोघांना डिनॉमिनेटर कसं आहे सेम, ह्या दोघांचं डिनॉमिनेटर सेम जर असेल तर त्या डिनॉमिनेटरला एकदाच भेट म्हणून आपण सांगा. तिकडं कोण आहे 1, आता इथं मायनस आहे ना, ह्याला तर ॲज इट इज लिहू द्या. 3x 1 मायनस एक्स रेस टू एन मायनस 1 अपॉन 1 मायनस एक्स होल स्क्वेअर. बरोबर झालं काम, समजतंय. आता काय कॉमन वगैरे काढता वगैरे येतंय का इथं, नाही, समजतंय. परत नेक्स्ट सिक्वेन्स बघा. परत काय म्हणायला पाहिजे तुम्हीच सांगा. गिवन sequence in AGP is 1, 2 into 3, 3 into 9, 4 into 27, 5 into 81 so. आता मला ऑलरेडी तिने स्प्लिट अप करून दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल 2, आता हे 1 मी ह्यालाच असं लिहू का वाटलं तर तुमचं 1 म्हणजे 1 into 1च येतं ना, बाकीच्यांना तर ऑलरेडी मी ॲज इट इजच घेतो. सांगा 2 - 1 किती येतं, 3 - 2 म्हणजे 1च, म्हणजे पहिली सिक्वेन्स कोण आहे बाळा आपली एपी, समजलं. पण ह्याच्यामधनं पहिलं टर्म काय मला सांगा, ए इज इक्वल टू, दुसरं सांगा बाळा चला, डी म्हणजे कॉमन डिफरन्स, 2 - 1 म्हणजे आन्सर 1च येतं. आर म्हणजे कोण आहे, कॉमन रेशो. सेकंड सिक्वेन्स 3 डिवायडेड बाय 1 3च येत आहे, 9 डिवायडेड बाय 3 करा 3च येत आहे, 27 डिवायडेड बाय 9 करा 3च येत आहे. म्हणजे या ठिकाणी कॉमन रेशो 3 भेटायला लागला. कॉमन रेशो किती भेटायला लागला बाळा आपल्यापाशी, 3 भेटायला लागला. लगेच त्याचा फॉर्म घेऊ, द सम ऑफ n टर्म्स इन AGP इज, सांगा बाळा काय फॉर्म्युला, Sn इज इक्वल टू सांगा a अपॉन 1 मायनस आर प्लस सांगा बाळा चला डी इंटू आर ब्रॅकेटमध्ये 1 मायनस आर रेस टू एन मायनस 1 अपॉन 1 मायनस आर होल स्क्वेअर मायनस पुढचं सांगा टर्म ब्रॅकेटमध्ये ए प्लस एन मायनस 1 इंटू डी आर रेस टू अपॉन जिथं जिथं त्यांच्या त्यांच्या व्हॅल्यू आहेत त्यांच्या त्यांच्या ठिकाणी पुटअप करा लवकरात लवकर. सांगा बाळा चला, ए म्हणजे किती 1 मायनस आर म्हणजे 3 प्लस डी ची व्हॅल्यू किती आहे, आर ची व्हॅल्यू ए म्हणजे 1, डी ची व्हॅल्यू आपण काहीतरी चुकलं वाटतं ना, डी ची व्हॅल्यू किती आपल्यापाशी 1 मायनस आर ची व्हॅल्यू 3. बघा सगळं बरोबर पुटअप केलं का, झालं. ए आणि डी किती आहेत 1 बरोबर, आर ची व्हॅल्यू किती आपल्यापाशी, त्याला रेस्ट किती आहे, सिम्प्लिफाय करा आणि सांगा इथं किती आलं, सांगा बघा. इथं -2 येतं ना, -2चं स्क्वेअर किती 4. इथं सांगा की बाळा इथे किती येते बाळा, -2 येतं ना, ते 3 रेस टू एन ला ॲज इट इज असू द्या, +1 -1 कॅन्सल, शिल्लक कोण राहतं इथं एन राहतं, समजलं. आता पुढं हे 1 अपॉन 2 ला पण कॉमन काढू, कॉमन घेऊत म्हणजे डिनॉमिनेटर सेम असल्यामुळे 1 अपॉन 2 ला आतमध्ये घेऊ. इथे शिल्लक कोण राहतं, अपॉन 2 बाहेर जर गेलं कोण शिल्लक राहतं बाळा -1. नीट लक्षात घ्या, मायनस मायनस प्लस होतं, 2 ला आपण बाहेर काढलं
कोण शिल्लक राहिला? एन 3 त्या मधल्या टर्मला तर आपण ॲज इट इजच ठेवतो, प्लस 3/4. सांगा बाळा. 1 मायनस 3 r⁻n-. समजलं? नेक्स्ट एक्झाम्पल बघा बघा. काय झालं? आपण कुठलं सांगायला तो ह्याचं दुसऱ्या टर्मचा काय संबंध? फक्त आपण कॉमन कोणामधनं काढलेलं आहे? ह्याच्यामधनं कॉमन काढलेलं आहे, बरोबर. दुसऱ्या टर्मला आपण काहीच केलं नाही, त्याला ॲज इट इज ठेवलेलं, बरोबर. नेक्स्ट बघा चला काय म्हणत, गिवन AGP सिक्वेन्स इज कोण आहे सांगा? 3, 12, 36, 96, 240. दॅट इज. आता ह्यांना तुम्हाला असं स्प्लिट अप करायचं आहे, जर कोण दिलेलं सिक्वेन्स AGP मध्ये यायला पाहिजे. फर्स्ट AB पाहिजे, दुसरं GP मध्ये यायला पाहिजे. सांगा, करा स्प्लिट अप त्याला. टर्म मध्ये 3 × 1. तुम्हाला माहिती आहे ना, आपण सिक्वेन्स घेत असताना फर्स्ट टर्म 1 लाच कन्सिडर केलं होतं GP मध्ये, बरोबर. नेक्स्ट सांगा बघा, इथं किती बघा? 6 × बरोबर ना. इथं सांगा की बाळा, चला 9 × किती आलं? नीट लक्षात घ्या, ह्या दोघांमध्ये डिफरन्स किती शिल्लक राहिला? 3 ना. ह्या दोघांमध्ये पण 3 असायला पाहिजे, म्हणजे इथे किती आला पाहिजे? 2 डिवायडेड बाय 1 किती आला? 2 येतं. 4 डिवायडेड बाय 2 पुढचा टर्म कोण आता? सोन. समजलं? नेक्स्ट आता ह्याच्याकडे बघितलं, फर्स्ट टर्म तर 3 आहे तुमचं, हो का? डी सांगा बाळा. बरं, मला एक क्वेश्चन विचार, हे फर्स्ट टर्म नेमकं कोणाचं असतं रे बाळा? एपीचं असतं, समजतं? पुढे सांगा, डी कॉमन डिफरन्स सांगा बाळा. चला 6 - 3 म्हणजे 3 आलं. कॉमन रेशो 2 डिवायडेड बाय 1 म्हणजे किती येतं? आता सांगा फॉर्म्युला. द सम ऑफ n टर्म्स इन AGP सांगा बाळा. SN इज इक्वल टू A/1 मायनस R प्लस D इंटू R ब्रॅकेटमध्ये 1 मायनस R⁻n-1 अपॉन 1 मायनस R होल स्क्वेअर मायनस A प्लस n-1 D R⁻n अपॉन व्हॅल्यूज पुटअप करा बाळा. चला, आणि सगळ्यात फोकस तुम्हाला R वर ठेवायचा बाळा. R चा मॅग्निट्यूड 1 पेक्षा लहान आहे का? नाही, त्यामुळे हे टर्म येणार. समजलं? सांगा. A ची व्हॅल्यू 3, 1 मायनस R ची व्हॅल्यू 2, D ची व्हॅल्यू 3, R ची व्हॅल्यू 2, A ची व्हॅल्यू 3, n-1, D ची व्हॅल्यू सॉरी ते पण 3 आहे, R ची व्हॅल्यू 2. झालं का बघा बरोबर? फक्त त्यांच्या किमती तर पुटअप केलेल्या आहेत त्यामध्ये. सांगा बाळा पुढे इथे किती आलं? 3. सांगा की इथं सांगा. -1चा स्क्वेअर म्हणजे +1. इथं सांगा बाळा, इथं नीट लक्षात घ्या. पहिल्यांदा इथं 3n ना, -1 +3 -3 गेले, मायनस ह्याला देऊन टाकू. मग काय मिळतं सांगा लवकर. चला -3 + 6 ब्रॅकेटमध्ये 1 मायनस 2n-1 मायनस मायनस प्लस 3n
4 फक्त ह्या दोघांमधनं कोणाला काढणार आहे तुम्ही? 3 ला -1 3 बाहेर गेले n 2 सेकंड टर्म जे आहे त्याला आपण ऍज इट इज ठेवून टाकू. समजतंय? नेक्स्ट बघा, इथं पण आपल्याला एजीपीच काम करायचं. ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक काय तुम्हाला समजेल. मग मी काय म्हणतोय, गिवन सिक्वेन्स इन एजीपी इज, सांगा बरं. 1 2/4 3/16 6/64 सोन. ह्या सिक्वेन्सला लिहायला कसं पाहिजे जेणेकरून पहिलं टर्म एपी मध्ये यायला पाहिजे, दुसरं टर्म जीपी मध्ये जायला पाहिजे. पहिलं लक्ष द्या, 1 × 1 लक्ष द्या काय करतो कळतंय. तिसऱ्या टर्मला कसं लिहू दे, 16 म्हणजे किती बाळा, 4चा स्क्वेअर प्लस कशाला यायला मध्ये मरायला सांगा. इथे 6 आहे डायरेक्ट, काहीतरी चुकलेलं आहे. 4/64 आहे पण 4/6 3/16 इथं किती आहे बाळा, 4/60. हे कळालं का? हे 4 बाहेर, 64 म्हणजे काय, 1/4 बरं कळालं. आता इथं तुमचं फर्स्ट टर्म काय मला थोडं सांगा. 1 हो का, कॉमन डिफरन्स किती, 2 - 1 म्हणजे 1च. कॉमन रेशो किती, नेक्स्ट कोण आहे आता, म्हणजे सेकंड सिक्वेन्स जे आहे ना तर ती जीपी मध्ये आहे, मग त्याचा कॉमन रेशो काय 1/4. नेक्स्ट डिवायडेड बाय प्रिव्हियस, म्हणजे या ठिकाणी बघा आर ची व्हॅल्यू किती मिळते, दॅट इज कॅन आय से दॅट मॅग्निट्यूड ऑफ आर इज लेस दॅन, मॅग्निट्यूड ऑफ आर लेस दॅन 1 जर असेल फॉर सम ऑफ n टर्म्स इन एजीपी असं असेल तर एसएनचं फॉर्म्युला काय तयार होतं बघा, A/R-1 सांगा बघा. चला पुढं, प्लस dr पुढचं गेलंय ना 1 - r बरोबर. तेच आहे का, एकदा बघून काढा बघा. तेच आहे ना, समजतं. व्हॅल्यूज पुटअप करणार आता. Sn इज इक्वल टू ए म्हणजे किती आपल्यापाशी 1 r ची व्हॅल्यू आपल्यापाशी 1/4. सांगा पळा पुढं, डी ची व्हॅल्यू 1/4 सांगा 1 - 1/4 होल स्क्वेअर. सांगा बघा पुढे स्क्वेअर. न्यूमरेटर डिनॉमिनेटर दोघांना 4 ने मल्टिप्लाय करायचं. इथे किती येतं 4, 4 ने मल्टिप्लाय करायचं 4, ह्याला 4 ने मल्टिप्लाय करून 4 4 कॅन्सल झाले, शिल्लक किती आलं इथं 1/4. 4 1 जा 4, 4 - 1 3/4 पण त्याचा होल स्क्वेअर येतं. इथे किती आलं 4/3 1/4 ह्याचा स्क्वेअर करा. सांगा 3² अपॉन 1 4 1 4 इथं जाते, 1 4 शिल्लक राहत आहे, बरोबर ना. काय काय राहिलं, डिनॉमिनेटरचं डिनॉमिनेटर न्यूमरेटरला, बरोबर. 3चा स्क्वेअर म्हणजे 9 ना, 9 ह्याचा एलसीएम, ह्याला 9 करायचं असेल तर 3 ने मल्टिप्लाय, वर पण 3 ने मल्टिप्लाय करा. हे तर ऑलरेडी 9 आहेत. आन्सर किती येतं बघ 16/9. समजतंय. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, सांगा तसंच तुम्ही काय म्हणलं. गिवन एजीपी सिक्वेन्स इज, सांगा 3,
6/5, 9/25, 12/125, 15/625. ह्याच सिक्वेन्सला कसं लिहूया परत सांगतो. 3 तरी आपलं फर्स्ट टर्म झालं, पण फर्स्ट टर्म इन एजीपी झालं. सेकंड टर्म म्हणजे सेकंड सिक्वेन्स तर आपली जीपी मध्ये असणार आहे. जीपीचं पहिलं टर्म किती असतं 1. ओके, ह्याला कसं लिहूया 6 × 1/5 हो का. नेक्स्ट सांगा 9 × अपॉन 25 म्हणजे 5चा काय 12 बाहेर. 125 म्हणजे 5चा किती सोन झालं. पुढे गेल्यावर सांगा लवकर. चला हिअर आपलं फर्स्ट टर्म किती आहे 3. कॉमन डिफरन्स किती आहे बाळा सांगा. अरे सांगा की 6 - 3 = कॉमन रेशो. नेक्स्ट डिवायडेड बाय प्रिव्हियस म्हणजे आन्सर किती आलं 1/. इथं मॅग्निट्यूड ऑफ आर लेस दॅन 1 आहे. मग असं जर असं द सम ऑफ n टर्म्स इन एजीपी इज काय रे वेळा फॉर्म्युला त्याचं Sn = A/1 - R प्लस D × R अपॉन 1 - R होल स्क्वेअर. फर्स्ट टर्म कोण आहे सांगा 3. 1 - R ची व्हॅल्यू किती आपल्यापाशी प्लस D ची व्हॅल्यू किती 3च आहे. R ची व्हॅल्यू 1/, इथं 1 - 1/5 ब्रॅकेट स्क्वेअर. सांगा बळा 3/5 1 जा 5 5 - 1 4/5. पुढं सांगा बळा प्लस इथं कोण शिल्लक राहिलाय 3/5. परत 5 1 जा 5 5 - 1 किती आलं 4/5. पण ह्याचं काय मला आन्सर सांगा 3/4/5 इथं 3/5 4 स्क्वेअर अपॉन 1/5 जात आहे नाही तर डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर न्यूमरेटरला घेऊन टाकू. सांगा डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर न्यूमरेटरला 15 किती येत आहे बरोबर. इथं अपॉन किती आहे डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर न्यूमरेटरला एवढं आलं. यांचा एलसीएम किती येतं बाळा 16. ह्याला 4 ने मल्टिप्लाय केलं तर 16 येतं. मग वर पण 4 ने मल्टिप्लाय करा किती येतं वर कशानेच मल्टिप्लाय करायची गरज नाही 7. आलं काय बळा एवढं समजतं. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. नेक्स्ट सांगा काय बळा काय म्हणून गिवन एजीपी sequence is 1 - 4/3 7/9 -10/27 सोन. ह्या सिक्वेन्सला कसं लिहू बस भाई जरा होगी वळवळ वळवळ वळ. तू कसं लई करावा इथे थोडं येऊन नाच त्याला नाचू बघायला बघायचं त्याला काय पण किती का लावणी सांगा या सिक्वेन्सला कसं लिहू. अरे बाळा सांगा ह्या सिक्वेन्सला कसं लिहू दे लवकर. पहिलं 1 × 1 नेक्स्ट टर्म सांगा की बाळा. हा 4 × -1/3 नेक्स्ट सांगा 7 × नाही मी ह्याला असं लिहिलं तर तुम्हाला अजून चांगलं समजेल. काय केलं कळालं का समजतंय. नेक्स्ट सांगा 10 × 1 अपॉन हे 10 ला बाहेर घेतलं म्हणजे हे कोण आहेत -27 आहे. -27 म्हणजे काय आता ह्या ठिकाणी सांगा बघा A = किती 1
सांगा रे बाळा पुढं. डी म्हणजे कॉमन डिफरन्स, 4 मायनस 1 म्हणजे किती? 3. सांगा बघा आर कॉमन रेशो. नेक्स्ट डिवायडेड बाय प्रिव्हियस. आर ची व्हॅल्यू -1/3 मिळाली, म्हणजेच मॅग्निट्यूड ऑफ आर लेस दॅन किती आहे? 1 आहे. मग असं असेल तर काय म्हणू? द सम ऑफ n टर्म्स इन AGP इज, सांगा बळा काय आहे? Sn इज इक्वल टू A अपॉन 1 मायनस आर डी इंटू आर अपॉन 1 मायनस आर, बरोबर. व्हॅल्यूज पुटअप करा बाळा. चला, ए म्हणजे फर्स्ट टर्म, 1 मायनस आर ची व्हॅल्यू किती आहे? -1/3 प्लस डी म्हणजे 3, आर ची व्हॅल्यू -1/3, 1 मायनस ऑफ -1/3 ब्रॅकेट स्क्वेअर. इथं काय येतंय थोडं सांगा की बाळा. 3 1 जा 3, 3 मायनस ऑफ मायनस म्हणजे +1, 4/3 प्लस हे 3 तर गेले. वरच्या साईडला कोण शिल्लक राहतं इथं? -1. इथं खाली काय येतं? इथं 4/3 होल स्क्वेअर. डिनोमिनेटरला न्यूमरेटरला म्हणजे काय ते सांगा बाळा. चला तर सांगा 4/3 मायनस सांगा इथं 16/3/4 9/16. एलसीएम 16 येत आहे ना, 4 ने मल्टिप्लाय करायला. आन्सर किती आलं? किती बाळा? हे आपल्याला काय म्हटलं? सम ऑफ n टर्म्स.